Let's start with present continuous tense. The fourth tense, चालू वर्तमान काळ. तर काय असतो हा चालू वर्तमान काळ? एखादी क्रिया आता चालू आहे म्हणजे करंट सिच्युएशन मध्ये आता चालू आहे असे ज्या वाक्यात दर्शवलेले असते तो हा काळ होय. इथे क्रियापदाच्या शेवटी बघा तळता तिथे तो लागतं आणि वाक्याच्या शेवटी आहे आहे बघा. सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये आहे आहेत आहोत नव्हतं मराठीमध्ये ते इथे आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये. इथे इज एम आर चा यूज होतो. इज कधी लागतो तर करता एक वचनी असेल तर, फॉर एक्झाम्पल ही शी इट किंवा कोणाचंही नाव असेल तर. एम कधी लागतो आय असेल तर, आणि आर यू वी दे हे सब्जेक्ट असतील तर आर लागतो. म्हणजेच सब्जेक्ट प्लुरल असेल तर आर लागतो. त्यानंतर फर्स्ट सेंटेन्स आहे पॉझिटिव्ह म्हणजेच अफर्मेटिव्ह ग्रामॅटिकल लँग्वेज मध्ये. सब्जेक्ट प्लस इज एम आर या तिघांपैकी एक येईल. सब्जेक्ट नुसार ते वर्ब आयएनजी देन ऑब्जेक्ट. आता इथे वर्ब आयएनजीचा प्रयोग होतोय म्हणजे वर्ब फोर जे आहे त्याला वर्ब आयएनजी आपण बोलतो. बघा आम्ही पर्वतावर चढत आहोत, क्रिया होत आहे. सो सब्जेक्ट वी इज एम आर पैकी काय येईल आर. वर्ब आयएनजी क्लाइंबिंग ऑन द माउंटेन. वी आर क्लाइंबिंग ऑन द माउंटेन. सेकंड एक मुलगी मंदिराबाहेर भीक मागत आहे. सो सब्जेक्ट अ गर्ल इज वर्ब आयएनजी बेगिंग outside of temple. थर्ड ती मेणबत्ती विझवत आहे. सब्जेक्ट शी, शी ला काय लागेल इज. सिंग्युलर आहे त्यामुळे इज लागेल. वर्ब आयएनजी ब्लोइंग आउट. ऑब्जेक्ट अ कॅन्डल. नेक्स्ट इज नेगेटिव्ह. सब्जेक्ट प्लस इज एम आर. इथे नॉट येतो आहे प्लस वर्ब आयएनजी प्लस ऑब्जेक्ट. आता इथे नाही ऍड होतो, ती काहीतरी बोलत नाही आहे. सो सब्जेक्ट शी इज, शीला इज लागेल. नॉट वर्ब आयएनजी स्पीकिंग समथिंग. तो मला बोलवत नाही आहे. सो सब्जेक्ट ही, हिला काय लागेल इज. नॉट वर्ब आयएनजी कॉलिंग, कॉलिंग म्हणजे बोलवणे. ऑब्जेक्ट मी. आई बाळाला भरवत नाही आहे. सो सब्जेक्ट इज मदर. मदर इज सिंग्युलर त्यामुळे इज येईल. मदर इज नॉट. वर्ब आयएनजी फीडिंग टू चाइल्ड. नेक्स्ट इज इंट्रोगेटिव्ह म्हणजे क्वेश्चन आपल्या भाषेत. इज एम आर प्लस सब्जेक्ट प्लस वर्ब आयएनजी प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. फर्स्ट ती वस्तू आहे का. सो ती हे सिंग्युलर असल्यामुळे इज येणार सुरुवातीला. इज शी, शी इज अ सब्जेक्ट. वर्ब आयएनजी ब्रिंगिंग गुड्स. इज शी ब्रिंगिंग गुड्स. सेकंड तो वेगळा अनुभव घेत आहे का. सो अगेन ही हे सिंग्युलर येतं तो त्यामुळे इज आलेला आहे. सो इज ही वर्ब आयएनजी एक्सपिरियन्सिंग डिफरंट. शीला लाकूड जाळत आहे का. सो शीला इज सिंग्युलर त्यामुळे इज इज शीला. वर्ब आयएनजी बर्निंग
wood is the object. Then fourth one is negative question. याच्यामध्ये बघा कसं येत आहे, आय चा जो असतो, आय सब्जेक्ट असेल तर वेगळा फॉर्म्युला येतो, am प्लस सब्जेक्ट, सब्जेक्ट हा आय असेल, प्लस नॉट प्लस वर्ब आयएनजी प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. आणि बाकी सगळ्या सब्जेक्ट साठी isn't किंवा aren't प्लस सब्जेक्ट प्लस वर्ब आयएनजी प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. ते इथे बघत नाही आहेत का बघा, निगेटिव्ह क्वेश्चन आला तर नाही आणि का हे दोन शब्द येतात, नाही आणि का हे दोन शब्द येतात. सो aren't काही, कारण तिथे सब्जेक्ट ते आहे, ते म्हणजे दे अनेक वचनी आहे, प्लुरल आहे. सो aren't they verb ing looking here. सेकंड, कामगार झाडे तोडत नाही आहेत का. सो aren't सब्जेक्ट वर्कर्स हे अनेक वचनी आहे, त्यामुळे aren't वर्कर्स verb ing breaking ऑब्जेक्ट trees. थर्ड, तू तुझे विचार पुस्तकात मांडत नाही आहेस का. सो इथे पण नाही आणि का येतो आहे. सो तू म्हणजे यू हे काय आहे, सब्जेक्ट. सो काय येईल, aren't you verb ing laying म्हणजे मांडणे. Your own thoughts in the book question mark. And the last one is WH question. So WH मध्ये माहिती तुम्हाला की WH वर्ड पहिले येते, is am subject verb ing object plus question mark. शीला माझे नाव का आहे. सो इथे का जो आहे ना हा महत्वाचा आहे, का हा WH आहे. वाय आता इथे इज येईल कारण शीला हे सिंग्युलर आहे. सो वाय इज शीला स्क्रबिंग verb ing स्क्रबिंग म्हणजे खोदणे. माय नेम इज ऑब्जेक्ट. पक्षी कुठे चिवचिवाट करत आहेत. सो WH इथे कुठे येणार, वेअर. आर काय ना, कारण बर्ड्स हे अनेक वचनी आहे, प्लुरल आहे. वेअर आर बर्ड्स चेअरपिंग म्हणजे चिवचिवाट करणे. ती तिच्या बिझनेसची सुरुवात कशी करत आहे. सो कशी हे महत्वाचं आहे इथे वर्ड. सो हाऊ इज सब्जेक्ट शी आहे त्यामुळे इज. हाऊ इज शी verb ing beginning a business. So this is all about present continuous tense.